नमस्कार, जेएम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत। आपण पाहत आहात जेएम न्यूज। जाणूया आजच्या ठळक घडामोडी। जय हनुमान गणेशोत्सव मंडळ साळमळगेवाडी विविध कार्यक्रमांनी साजरा। जय हनुमान गणेशोत्सव मंडळ साळमळगेवाडी विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला। जय हनुमान गणेशोत्सव मंडळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक साळमळगेवाडी यांच्याकडून गरजू होतकरू आणि गरीब मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले। या गणेशोत्सव मंडळांनी अनावश्यक खर्चाला फाटा देत विविध चांगले उपक्रम राबवले आहे, त्यामुळे जत तालुक्यात यांची चर्चा होत आहे। मंडळाच्या वतीने यावर्षी फटाके गुलाल यावर पैसे खर्च न करता गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करीत तालुक्यात चांगला संदेश दिला, त्यामुळे ग्रामस्थांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि गणपती बाप्पांचे विसर्जन सुद्धा आम्ही साध्या पद्धतीने करणार आहोत असे या मंडळाकडून बोलण्यात आले। उद्याच्या पहिल्याच दिवसाला तुझे कातळाच्या राखीला आलेला तो धरून देतो घराच्या पिकाचा मगाला। रामाची रात्र संपली सवळच्या पाऱ्याला सर्व साऱ्या गायी निघून गेल्या सरत्या रानाला तळाच्या मधाला।